नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. आणि आज येणार आहेत शंकरजी. तर काल आलेल्या आहेत गंगा गवर. खूप साऱ्या ठिकाणी महालक्ष्मी म्हणतात, तर आमच्या इकडे गंगा गवर म्हणतात. तर या आलेल्या आहेत, आज येणार आहेत शंकरजी. तर त्यांचं स्वागत आमच्याकडे कोल्हापूरमध्ये शंकरूबा म्हणतात. तर ते जावाई म्हणून इथं बोलतात की जावाई येणार आहेत. तर मी तयार झालेली आहे आणि आई आहे तयार होत आहे. आणि किट्टो काल तयार झाली, आज नाही किट्टो तयार झाली. किट्टो थोडीशी आळसात आहे, कारण गेली 3 दिवस झालं ना किट्टो पण मला खूप सारी मदत करत आहे. आणि आज जो शंकरूबा आमचा घेणार आहे ना, तो आहे हा आर्यन. तर काल किट्टोने घेतलं, आज आर्यन घेणार आहे. आर्यन तयार झालाय, कारण आर्यनचे केसच आहे ना विचित्र आहेत, किती पण विंचरले तरी सरळ होत नाहीत. तर आज तब्येत खरोखर थोडीशी बरी आहे, एवढी जास्त नाहीये पण बऱ्यापैकी आहे. काय झालं? बऱ्यापैकी आहे. झालेलं काय, एका ताई मला विचारलेले काय झालं, तर बाकी काही नाहीये, पण अंगदुखी जी म्हणतात ना ती व्हायला लागलेली भरपूर. कारण तुम्ही पाहिलं असेल की सतत एक झालं की एक होतं, पण काही नाहीये. कारण एवढं चालणार, कारण श्रावण महिना जो येतो ना तो खूप सारे सण घेऊन येतो. तर आता मी तुम्हाला आमचे शंकरूबा आम्ही कसे आत घेतो, तिथून पुढं ओटी भरणे, तिचा विडा पूजणे, आणि पुन्हा ती गाडगी असतात ना त्याच्यामध्ये तांदूळ भरणे, तर खूप सारा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. संध्याकाळी पण जे काय होणार आहे ते पण मी शेअर करणार आहे. तर थोडासा व्हिडिओ मोठा होईल. आणि हो, माझ्या यूट्यूब परिवाराला, माझ्या ताईंना, माझ्या बहिणींना, माझ्या सबस्क्रायबरना सगळ्यांना पुन्हा एकदा गणपती बाप्पाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता उद्या आहे ते विसर्जन आहे. तर हे 4 दिवस कसे गेले काय गेले हे समजलं नाही, तसंच तुमचंही आहे. आणि मला खूप साऱ्या अशा माझ्या ताईंच्या कमेंट येतात की आम्ही पण बिझी होतो त्यामुळे आम्हाला व्हिडिओ पाहायला मिळाले नाही. तर काही प्रॉब्लेम नाहीये, आता गणपती झाल्यानंतर तुम्ही पुन्हा पाहू शकता. तर चला आता सुरुवात करूया. तर आर्यनचं बघा, मी असं एवढं बोलल्या बोलल्या लगेच आर्यननं सुरू केलाय मेकअप. हा, आई झालं, आई झालेली आहे तयार. आमची आई खूप सिंपल आहे आणि सगळ्यांचं तिला भरभरून, मला जसं प्रेम मिळत असेल तसं तिलाही मिळत आहे. होय ना आई? हा, तर ते सांगेन मी तुम्हाला, एखादा व्हिडिओ बनवेन, कारण आईलाही तुमच्याशी बोलायचं आहे. तर चला, गजरे का काढले? आता नाही काढायची गजरे बाळ, संध्याकाळी. ये बाबा. किट्टो काय म्हणते बघा, मानाचा आहेस तू, ये बाबा. बेल्ट राहू दे, आता इथून तर घ्यायचं रे बाळ. बेल्ट खचते. हा, ही घे टोपी. हा, तर आता आम्ही शंकरूबा आत घेणार आहोत. तर कालच्याच प्रकारे हे बघा, अशा प्रकारे हे असतं. एरवी आपण ह्याला गवत म्हणतो, पण आज याचा खूप मान असतो. त्याला पण तशीच चाफ्याची पानं बांधून घेतलेली आहेत आणि दोऱ्याने ना घट्टसर असं एक पुडगा बनवलेला आहे आणि तो पाण्यात घातलेला आहे. तांब्यामध्ये पाणी आहे. आणि बस आता काल जसं केलेलं आपण आरती वगैरे करून, विडा वगैरे देऊन, आणि तशाच प्रकारे इथं आपल्याला शंकरूबाला घ्यायचं आहे. फक्त काल जे आहे ते किट्टोने घेतलेलं गौरी, आणि इथं जे हे घ्यायचं आहे ना, हे मुलगा घेतो म्हणजे आर्यन. तर आमचा आर्यन घेणार आहे. तर इथं कालच्या प्रकारेच मी इथं पूजा केलेली आहे. तांदूळ वगैरे वाहिलेले आहेत, हळदी कुंकू अष्टगंध वगैरे लावलेला आहे. आणि सेम तसंच आता शंकरूबाला आम्ही आत घेणार आहोत. तर याला पण इथं टोपी वगैरे घालायची आणि नाम ओढायचा, आणि मग याच्या डोक्यावरती तो जो तांब्या आहे तो द्यायचा आहे. छोटी जरी घागर असेल तर त्यामध्ये सुद्धा घेतात. आणि आमच्या इथं पुढं बोरिंग होता, त्या बोरिंगला ज्यावेळेला पाणी होतं ना, तर आम्ही तिथंच डायरेक्ट ते पाणी घ्यायचो आणि तिथून गौरी ज्या आहेत किंवा शंकरूबा आम्ही घेऊन येत होतो. पण आता सध्या ते बंद झालेलं आहे, त्यामुळे प्रत्येकजण काय करते की आपापल्या दारातूनच शंकरूबा किंवा गौरी
अशा प्रकारे आत घेतल्या जातात। तर आता उजवा पाय जो आहे ना तो टाकून आत यायचा असते, पण इथं पायावरती पाणी घालायचं असते, हळदी कुंकू अष्टगंध लावायचा आणि जो तुकडा ओवाळून टाकणं म्हणतात ना, काल जसं केलेलं तसंच करायचं। तर आर्यनने बघा उजवा पाय टाकून आता आर्यन आत आलेला आहे आणि गौरीच्या या साईडला एका साईडला गौरी आणि एका साईडला शंकरोबा आणि मग ती जी शोभेची आपली मूर्ती आहे, जसं गौरीला सजवलं तशाच प्रकारे शंकरोबाला पण सजवलं जातं, त्याचे पण स्टँड बॉडी सगळं असतं आणि मग ते त्याच्याकडेला ठेवलं जातं। तर आता इथं मी गौरींना जे शोभेचे आपले गौरी बनवलेले असतात ना, त्या सगळ्यांना हे पवतं जे आहे ते घालायचं असतं। आज काही ठिकाणी बघा दोरे वगैरे पण असतात, पण आमच्यात दोऱ्यांची वगैरे प्रथा नाही आहे, तर पवतं फक्त घातलं जातं। तर आज गणपती बाप्पाला पण इथं पवतं घातलं जातं आणि तांब्यातली जे आहेत त्यांना पण घातलं जातं आणि या दोन गंगा आणि गवर। तर खूप लोकांचं कन्फ्युजन आहे की गंगा आणि गवर म्हणजे कोण आहेत, काय आहेत। तर गौरी जी आहे ती पार्वती आहे आणि गंगा जी आहे ना ती जटेमध्ये जी असते ती गंगा। तर ही पूर्ण फॅमिली आहे, जसं की गणपती बाप्पा ते गंगा ही आई आहे, म्हणजे गौरी आणि गंगा ही गणपती बाप्पाची आई आहे। तर बघा हे मुकुट जे आहेत ते मला आत्ता शंकरोबा सजवताना सापडले, तर हे पण घातलेले आहेत। हे घातल्यानंतर आणि गौरी जे आहेत ना त्या खुलून आलेल्या आहेत। तर आता ना किरकोळ जी तयारी आहे ती करत आहे मी आणि हे बघा, तर हे मुकुट मी घातलेले आहे, तर बघा खूप सुंदर दिसतात। बॅक कॅमेऱ्याने मी तुम्हाला दाखवेल। आता चालू आहे शंकरोबाची तयारी, तर त्याला जे काही लागतात ना ती कपडे वगैरे इथं काढून ठेवलेले आहेत साईडला आणि हे सजवायचं काम यांचं आहे। आणि चला आता मी आणि आई जाणार आहे, लोटकी जी असतात ती भरणार आहे। तर हे बघा अशा प्रकारे मातीचे जे असतात ना ही भांडी असतात, ही त्याच्यावरती डब घातली जातात। तर हे गाडगी, मडकी किंवा लोटं असं काय काय भरपूर नावं आहेत, आम्ही याला मातीची गाडगीच म्हणतो। तर ही जी गाडगी आहेत ना, तर यामध्ये ना आपल्याला तांदूळ भरायचे असतात, पण या गाडग्याच्या साईजने भरायचे नाही आहेत। तर हे ताटलीसारखं छोटंसं दिसत आहे ना वाटीसारखं, तर त्याच्यामध्ये आपल्याला फुल शिग लावून तांदूळ भरायचे असतात आणि ते तांदूळ मग या गाडग्यामध्ये घालायचे असतात, म्हणजे अर्धी अर्धीच गाडगी होतात। असं म्हणतात की हे गौरीला पुजल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी याच्यामध्ये वाढ होते। तर हे पारंपरिक आहे, प्रथेनुसार चालत आलेले आहे, यामागे काय सत्य असत्य हे पण आम्हाला माहीत नाही। जसं आहे तसं आमच्या घरात जशी पद्धत आहे, रीत आहे तसंच मी करत आहे। तर हे बघा बरोबर शिग लावून अशा प्रकारे भरायचं आहे आणि मग या गाडग्यांमध्ये हे भरायचं आहे आणि हे भरलेलं जे असतं ना ते रात्रभर गौरीच्या एका साईडला आपल्याला ठेवायचं आहे। तर दोघींचे दोन आहेत, म्हणजे गंगाचं एक आहे आणि गौरीचं एक आहे। तर अशा प्रकारे मी सगळं आता इथं भरून घेत आहे आणि त्याच्यानंतर मग ही याची पण पूजा करायची असते। तर शंकरोबा जो आहे ना तो मी तयार करून ठेवलेला आहे। माझ्याकडे ना फक्त मुकुटच आहे, त्यामुळे मी काय केलेलं आहे की बाकीचे वगैरे असं जुगाड जो असतो ना तो करून आम्ही लावतो, दरवर्षी ठेवतो। तर त्या दोघींच्या मध्ये शंकरोबाला ठेवायचं असतं आणि आता इथं भरत आहे मी पहिला ओटी, कारण त्यांना आत घेतल्या ना पवतं वगैरे घातल्यानंतर मेन काम असतं त्यांची ओटी भरणं। तर आता मी इथं दोघींची पण ओटी भरणार आहे आणि शंकरोबाला पण टॉवेल टोपी जे असतं ते पण आपण इथं ठेवायचं असतं। तर हे सगळं झाल्यानंतर ही जी लोटकी आहेत ना ही पण दोघीच्या दोन्ही साईडला आपल्याला ठेवायची असतात, तर ते पण ठेवलेलं आहे। इकडची गंगाची ओटी जी आहे ती भरलेली आहे आणि आता आहे गौरीची ओटी भरलेली आहे आणि आता मी गंगाची ओटी भरत असे। कसं असतं ना, गौरी थोडीशी मोठी दिसते आणि गंगा जी आहे ना ती छोटी दिसते, तर ते बॉडी पण असते ना तशा प्रकारे असते, मुकुट पण असतात ते तशा प्रकारे असतात आणि स्टँड पण छोटे बारीक असे असतात। तर इथं बघा शंकरोबाचं पण टॉवेल टोपी जो काय आहे ते दिलेला आहे, विडा ठेवलेला आहे कडेला अशा प्रकारे। आणि बस आता ही जी लोटकी आहेत ना
ती पण या साईडला ठेवलेली आहे, दोघीच्या दोन्ही साईडला. आणि आता ना मी हळदी कुंकू वगैरे लावून पाया पडणार आहे. तर हे सगळं झाल्यानंतर पूजा वगैरे केल्यानंतर मेन असते आता आरती करायची, कारण शंकरोबाला आत घेतल्यानंतरच सकाळची आरती आम्ही करतो. आणि इथे बघा आर्यनची पप्पा नैवेद्य कसा दाखवावा हे दाखवत आहेत. तर त्यांनी जसं दाखवलेलं आहे ना तशाच प्रकारे तोही नैवेद्य दाखवत आहे, कारण असावं आपल्या मुलांनाही हे कळावं की कशा प्रकारे दाखवायचं. त्याला दाखव पहिल्यांदा म्हणताना ना मला दाखवता येत नाही म्हणलेला, मग त्याच्या पप्पाने दाखवल्यानुसार त्याने ते केलेलं आहे. आणि आता सगळेजण इथं प्रसाद वगैरे घेऊन मी लागणार आहे आता पुढच्या तयारीला. तुम्हाला 2 व्हिडिओ येतील आजच्याच एका दिवसाचे, कारण संध्याकाळच्या वेळेला जे काय काय होतं ते पण मी तुम्हाला सगळंच डिटेल्समध्ये शेअर करणार आहे. प्लेटा वगैरे घेतलेले आहेत आणि आता फराळ जे असतं ना मी बनवलेलं ते सगळं आता नेऊन ठेवायचं आहे पुढे. तर आता ना आमचं किरकोळ जे काय आहे ते झालेलं आहे. आता आहे मेन बाहेर बघा टायमिंग होत झालेला आहे आणि यांनी काय घेऊन आणलेले आहेत बघा, मच्छर मारायचं. संध्याकाळचा जो कार्यक्रम आहे तो शेअर करणार आहे मी. तर अशा प्रकारे गौरी आणि गणपतीच्या पुढे हे फराळ ठेवलं जातं. तर मी घरात जेवढं बनवलेलं आहे तेवढंच ठेवलेलं आहे. यामध्ये पण खूप सारा आणि स्वीट असं येतं की बर्फी वगैरे, चिवडा वगैरे, पण मी काय केलेलं आहे की मी घरात आता एवढं बनवलेलं आहे 5 पदार्थ तर तेच ठेवलेले आहेत. आणि हो तांदळाच्या पिठाचे जे लाडू आहेत ना ते बघा हे आहेत, ते सकाळीच मी जस्ट बनवलेलं आहे, कारण पीठ थोडंसं वेळाने दळून आलेलं. तर ते जे रेसिपी आहे ना तुम्हाला यानंतरचा जो व्हिडिओ येणार आहे ना त्यामध्ये मी शेअर केलेली आहे. आणि पोळ्यांचा जो स्वयंपाक आहे तो पण मी शेअर केलेला आहे, तो पण याच व्हिडिओमध्ये घालणार आहे. म्हणजे सकाळी केलेला आहे पोळ्यांचा स्वयंपाक, पण काय झालेलं आहे की मेन जे आहे ते पहिला तुमच्यापर्यंत मी शेअर करत आहे. तर इथं बघा अशा प्रकारे दिसत आहेत. आणि हे बघा माहेरून माझ्या शिदोरी जी येते म्हणतात ना ती आलेली आहे. तर ही शिदोरी आलेली आहे. तर ही शिदोरी जी असते ना ती आमच्या इथं ना 5 घरं किंवा जेवढी आपली ओळखीची आहेत त्यांनाही वाटली जाते. तर मी आता तेच करत आहे. जी काही शिदोरी आपण घरात पण बनवून देऊ शकतो किंवा विकतची पण आणून देऊ शकतो. तर त्यांची जी शिदोरी आहे ना ती पहिला काढून मी गौरीच्या पुढे नेऊन ठेवलेली आहे आणि आता बाकीची शिदोरी चाललेली आहे मी वाटायला. तर आमच्याकडे तर अशी प्रथा आहे की मुलीच्या इकडून म्हणजे माझ्या माहेरून जी शिदोरी असते ती द्यावी लागते आणि मग ती मी घरोघरी नेऊन शिदोरी आली म्हणून द्यायची असते. तर तुमच्याकडे कसं असतं ते पण मला सांगा. आणि चला भेटते उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. यातलाच पार्ट आहे 2, तर तो अवश्य बघा. आणि हो नवीन असाल पहिल्यांदा तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि माझ्या ताईंना मैत्रिणींना सबस्क्रायबरना रिक्वेस्ट आहे की असंच भरभरून प्रेम द्या आणि हो लाईक जरूर करत जावा व्हिडिओ बघताना. बाय बाय.